आपण आलो आहे गोव्यातील एका अशा ठिकाणी जिथं वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. डॉक्टर पंकज सायनेकर हे वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहेत. संगीत आणि योगा या माध्यमातून हे वर्ल्ड रेकॉर्ड होणार असून ते नेमकं कसं होणार आहे हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. चला नेमकं काय आहे हे वर्ल्ड रेकॉर्ड आणि त्यांची तयारी काय आहे आपण जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत आहेत उत्पल सायनेकर. सर, काय सांगाल नेमका काय कार्यक्रम आहे हा? सर्वांना नमस्कार. तर 21 जून हा वर्ल्ड योगा डे त्याचबरोबर वर्ल्ड म्युझिक डे आहे. सो ह्या ओकेजनचं औचित्य साधून संगीत योग नावाचा आम्ही एक कॉन्सेप्ट तयार केला आहे, ज्यामध्ये डॉक्टर पंकज सायनेकर ह्यांचा एक वर्ल्ड रेकॉर्ड असणार आहे सूर्यनमस्काराचा, ज्यामध्ये सलग 24 तास सूर्योदय म्हणजे सकाळी 10 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 10 सलग सूर्यनमस्कार चालू असतील व हा एक विश्वविक्रम असेल. सेम लास्ट इयर एक त्यांनी परफॉर्म केला होता, तो सनराईज टू सनराईज होता. सो यावर्षी एक वेगळा विचार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या संध्याकाळी एक साधारण 5 वाजता एक सांगीतिक कार्यक्रम होणार आहे. सो त्यामध्ये वर्ल्ड योगा डे आणि म्युझिक डे दोनंही जोडून येणार. अशा सर, ह्या कार्यक्रमाची पार्श्वभूमी कशी होती आणि कशी म्हणजे ही कन्सेप्ट आपल्याला सुचली आणि काय त्याची पार्श्वभूमी आहे? तर मागच्या वर्षी जेव्हा हा विश्वविक्रम झाला होता तेव्हाच दोघांच्या आमच्या मनामध्ये आलं की वर्ल्ड म्युझिक डे पण आहे 21 जून. सो का नाही दोन्ही मिक्स करून काही करावं, योगा आणि संगीत. त्याप्रकारे मग विचारसरणी सुरू झाली आणि 1-1.5-2 महिन्या आधीपासून तयारी सुरू झाली. गेल्यावेळी आपण रेकॉर्ड केलं आहे असं म्हणताय, तर गेल्यावेळी साधारण किती योगा केले होते आणि ह्यावेळीचं साधारण किती टार्गेट आहे आणि वर्ल्ड रेकॉर्डसाठीचं काय लिमिट आहे? हो, गेल्या वेळेला 5445 24 तासामध्ये कंप्लीट झाले होते आणि यावर्षी 6000चे टार्गेट सेट केलेलं आहे. हो, म्हणजे 6000 झाल्यानंतर ते वर्ल्ड रेकॉर्ड असेल. आणि आपण म्हणताय जसं की योगाला लागूनच संगीताचा कार्यक्रम असेल, तर संगीताच्या कार्यक्रमामध्ये नेमकं काय असणार आहे? तर गोव्यातील 2 म्हणजे नामवंत गायिका मुग्धा गावकर आणि प्राची जठार यांचा एक दोघांचा कॉन्सेप्ट आहे की स्वरसखी म्हणजे संगीतातल्या मैत्रिणी. सो त्यांचा हा कॉन्सेप्ट आहे आणि ते सहगायन असते व त्याचबरोबर मग माननीय मुख्यमंत्री प्रमुख पाहुणे म्हणून असते. संगीत योग याबद्दल जर म्हणायचं झालं तर गेल्या 1-1.5 महिन्यापासून तयारी चालू आहे. पण जर वर्ल्ड रेकॉर्ड करायचं जर झालं तर ही तयारी 1.5 महिन्यात 2 महिन्यात होत नाही. त्याची गेली 15 वर्ष प्रॅक्टिस चालू आहे. स्वतः दिवस रात्र राऊंड द क्लॉक प्रॅक्टिस करतो पंकज. आणि त्याला शाळेमध्ये जेव्हा तो त्यांच्या स्पोर्ट्स डे जो असतो त्यावेळी योगाचा एक प्रकार तिकडे अरेंज केलेला होता आणि त्यावेळी त्याने 700-800 असे सूर्यनमस्कार केले. म्हणजे शालेय वयापासून त्यांना ती आवड आहे आणि तेच त्यांनी पुढं हे केलं. हो, आणि त्यानंतर आता जेव्हा त्या मॅरेथॉनमध्ये त्याने पार्टिसिपेट करायला सुरू केला. फिटनेसमध्ये असल्यामुळे मॅरेथॉन हा एक प्रकार आलाच. आणि त्यानंतर त्याला सुचला कन्सेप्ट पंकजला, जसं त्याने माझ्याकडे बोलला माझ्याकडे जेव्हा चर्चा झाली आमची, तर त्याला सूर्यनमस्कार मॅरेथॉन असा करायचा त्यांचा कन्सेप्ट झाला. आणि मॅरेथॉन म्हणजे एखादी गोष्ट ॲट अ स्ट्रेच कंटिन्युअस करणे. सो तो सूर्यनमस्कार कंटिन्युअस करतो. आधी 12 तास, 14, 18 असं करून गेल्या वर्षी 24 तास सनराईज टू सनराईज असा अटेम्प्ट होता. यावर्षी परत 24 तास, जरी सनराईज टू सनराईज नाही आहे पण 24 तासाचा अटेम्प्ट आहे. आणि जसं की दोन्ही दिवस आहेत, उद्या 21 तारखेला इंटरनॅशनल योगा डे अँड म्युझिक डे. सो संगीत योग, सो स्वरसखी म्हणून जे इथे आपण पाहत आहे, स्वरसखी आणि टीम त्यांच्यातर्फे क्लासिकल म्युझिकची कॉन्सर्ट म्हणजे संगीत आणि योग दोघांचा एक सुयोग असा जुळवून आणलेला आहे.
आपण पाहिलं की वर्ल्ड रेकॉर्डच्या अगदी 2 पाऊल पाठीमागे असणारे डॉक्टर पंकज यांचे वडील आपल्यासोबत आहेत. सर, काय वाटते आपल्याला की 1-2 पावले फक्त वर्ल्ड रेकॉर्डच्या पाठीमागे आहे, काय आपली भावना आहे? हो, तसं वर्ल्ड रेकॉर्ड त्याचे आतापर्यंत 5 झालेले हो. आहेत आणि आत्ता तो हा एक नवा आपलाच अगोदरचा विक्रम मोडायचा त्याचा मानस आहे. ओके. संख्या निश्चित नाही आहे, हां ती 24 तासात जी काय होईल ती हां. एक वेगळा फील. ओके. आता झालं आहे असं की त्याला तो छंदच जडलेला आहे. योग दिवस जसं जसा जवळ येतो तसं एक नवीन काहीतरी कल्पना त्याच्या डोक्यात सुचायला लागतात. ओके. यावर्षी त्यांनी एक वेगळा प्रयोग केला आहे, कारण 21 जून हा केवळ योग दिवसच नाही आहे तर तो जागतिक संगीत दिवस पण आहे. बरोबर. त्यामुळं त्याला जोडून उद्या त्यांनी संगीत मैफल पण एक ठेवलेली आहे हां. आणि स्वरसखी मुग्धा गावकर आणखी प्राची जठार ह्या शास्त्रीय गायन आणि कार्यक्रम वेगळं असणार संगीत होईल. आता नॉर्मली आणि त्याला माझा दुसरा मुलगा छोटा मुलगा उत्पल ओके. तो तबल्या साथीला बसणार आहे. अरे वा. वास्तविक घरी सुद्धा त्यांचा असा म्हणजे सूर्यनमस्कार आणि तबला असं हे चालू असतं. दोन्ही सुरू असतात. हो, आणि त्यामुळे यंदा म्हणजे वेगळा घरची योगा आणि संगीतची जी ही मैफल आहे तीच आता फक्त रेकॉर्डवर आहे, रेकॉर्ड रेकॉर्ड होणार आहे. एवढंच. हो. हं? आणि बरं वाटतं एक जरा वेगळा फील, हां. ज्याला आपली एक वेगळी ओळख जेव्हा निर्माण होते. ओके. तो माझा मुलगा आहे असं म्हणण्याऐवजी आता मी त्याचा बाप आहे, म्हणजे विश्वविक्रम करणाऱ्याचा वडील असण्याचा जो एक फिलिंग आहे ना तो शब्दातीत आहे. हो. म्हणजे शब्दात मांडणंच ते कठीण आहे. आता नॉर्मली आपण म्हणत असतो की योगा ते करणार आहेत. आपण नॉर्मली आपले 6-7 झोप असते आणि नॉर्मल माणसाचं जेवण खाणं हे सगळं ठरलेलं असतं. पण ते योगा डेच्या त्यांचा दिनक्रम कसा असायचा, त्यात काय चेंज असायचं किंवा काय नाही, असायचं? योगा डेचं जसं नाही तर त्याचा नित्याचा आहारच वेगळा आहे. तो मोड आलेली धान्य, फलाहार असलंच, ओके. चपाती. ओके. मग ही प्रॅक्टिस कधी सकाळी व्हायची, संध्याकाळी व्हायची, कधी कशी नाही, असायची? रोजचं जेवणच त्याचं हे योगाची प्रॅक्टिस कशी असायची? योगाची प्रॅक्टिस रोज तो करतच असतो. हो. सकाळी किती वाजता सुरू? दिवसातून किमान 1-2 तास त्याचे हे चालू असतात. जसा वेळ मिळेल तसा, अमुकच वेळ असं त्यांनी ठरवलेला नसतो. बिझी शेड्यूल असतं त्याचं. इथं तो पणजीत आठवड्यातनं 3 दिवस क्लास घेतो. प्रवीण गावकरची जी अकादमी आहे, संगीत अकादमी, तिथं त्याचे क्लास चालू असतात. आणखी काही ठिकाणी व्यक्तिशः मार्गदर्शन करायला तो जातो. आणि हे सगळं अगदी 6 वाजल्यापासून सुरू होतं सकाळी. आणि त्यात त्याचा पूर्ण दिवस मग आपले व्यवसाय जो त्याचा आहे तिथं जातो तो. म्हणजे पाहिलं तर योगा हा त्यांचा छंद आहे, त्यांची आवड आहे आणि त्यातूनच ते आपल्या रेकॉर्डकडे वळत आहेत. संगीत आणि योग याचा सुवर्ण मध्य साधत पंकज सरांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलं आहे. तर काय नेमकी त्या पाठीमागची पार्श्वभूमी होती, त्यांचा छंद होता आणि काय वेगळेपण त्यांनी जपलं आणि काय आपल्या आजच्या युवकांना ते देऊ इच्छितात किंवा संदेश देऊ इच्छितात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, प्रथमतः आपलं अभिनंदन की आपण वर्ल्ड रेकॉर्ड जवळपास आपलंच मोडलं आहे, पण मोडलं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं. काय वाटतं या क्षणाला, काय आपल्या मनाची अवस्था आहे, काय सांगा? स्वतःला कसं वाटतं हे म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की हा टीम रेकॉर्ड आहे. मी एकटा जरी कॅमेरापुढ्यात जरी असलो तरी माझ्या मागे जे म्हणजे ज्युरी मेंबर्स आहेत किंवा माझे मित्रमंडळी, इवन डॉक्टर फिजिओ जे होते त्यांचंही खूप सहकार्य लाभलं आणि त्याच्यामुळेच मला वाटतं की हा जो अटेम्प्ट आहे सक्सेसफुल आम्ही करू शकलो. ओके. ही तयारी साधारण आता तुम्ही गेल्या कालपासून आजपर्यंत वर्ल्ड रेकॉर्ड केलं आहे, पण ह्याची तयारी कधीपासून सुरू होती आणि त्याचं शेड्यूल कसं असायचं नेमकं, आमच्या प्रेक्षकांना काय सांगा? ह्याची तयारी म्हणायला गेलं तर म्हणजे प्रत्येक वर्षी हा आता नित्यनेमाचा जसं झालेला म्हणजे मोठेपणा असा नव्हे, पण मागच्या वर्षी पण सेम 24 तासांचाच झाला होता. पण ह्याची ज्यावेळेला म्हणजे हायस्कूलमध्ये होतो त्यावेळेपासूनच म्हणजे योगाकडे आकर्षण झालं होतं आणि 2007-2008 अशा दरम्यान सूर्यनमस्कार किंवा एकंदर योगाबद्दलची आस्था जी होती ती निर्माण झाली. आणि पर्टिक्युलरली ह्या रेकॉर्डबद्दल म्हणायचं झालं तर एक ॲटलिस्ट मागचे 4-5 महिने याच्यासाठी, अदरवाईज ऑल्सो दिवसातून म्हणजे साधारण 1.5 ते 2 तास योगाभ्यासासाठी माझा हे ठेवलेलाच असतो. फक्त ह्यामध्ये ह्यावेळेला योगाभ्यास थोडा कमी झाला, आसनांची सराव थोडा कमी झाला आणि सूर्यनमस्कारावरती जास्त भर दिला गेला.
त्याचबरोबर रनिंग इव्हेंट्स म्हणजे मॅरेथॉन्स वगैरे धावतो मी 42 किलोमीटर्स 21 किलोमीटर्स. तर ते दोन्ही मिक्स करून म्हणजे मला आठवतं एक वेळेला मी 25 किलोमीटर कंप्लीट केले आणि लगेचच घरी येऊन साधारण 2-2.5 तास काहीतरी सूर्यनमस्कारांचा सराव केला. असं साधारण 6-7 तास वगैरे असे एका वेळेला सूर्यनमस्कार किंवा रनिंग असं कॉम्बिनेशन करून त्याची प्रॅक्टिस केली. हे वर्ल्ड रेकॉर्ड झालेलं आहे, पण साधारण ह्याचे दिवसभराचं कसं शेड्यूल असायचं? म्हणजे सकाळी लवकर उठणे किंवा संध्याकाळी उशिरा असं काय असायचं का शेड्यूल आपलं? टू बी व्हेरी फ्रँक, तुम्ही घड्याळाच्या काट्यावर कुठच्याही तासावरती हात ठेवा, मी म्हणजे प्रॅक्टिस केलेली आहे. कारण बीट ऑब्वियस तुम्हाला 24 तास करायचे आहेत, तर तुम्हाला प्रत्येक तासाला म्हणजे आउटसाईड क्लायमेट कसं असतं, त्याचबरोबर दुपारच्या वेळेला ह्युमिडिटी कशी असते आणि ॲक्च्युली काल तसंच झालं की सकाळ म्हणजे राईट फ्रॉम द बिगिनिंग साधारण 5 ते 6 तास संध्याकाळी 4-5 वाजेपर्यंत ह्युमिड क्लायमेट असल्याकारणाने आणि परत बाहेर पाऊस, मध्येच ऊन येणं, त्यामुळे तो क्लायमेटमधले जो बदल होत होता तो शरीरावर परिणाम. बरोबर. आणि कितीही जरी म्हटलं की आम्ही एअर कंडिशन्ड रूम ठेवला आहे, पण आम्ही नेचरला तर कंडिशन करू शकत नाही. त्यामुळे त्याच्याबरोबरच आपणाला जावं लागतं आणि त्याचमुळे मला असं वाटतं की सुरुवातीला जो आमचा साधारण 12 तासांपर्यंत आम्ही काय साधारण 1000-1500 असं झालं होतं आणि जसं म्हणजे रात्रीचा जो हे टाईम स्पॅन मिळाला त्यामध्ये आम्हाला पेसअप करायला मदत झाली. पण त्याच्यात म्हणजे सुरुवातीपासूनच जशी मी प्रॅक्टिस केली होती त्याचा इथे खूप फायदा झाला. ओके. हे रेकॉर्ड जरी झाला असलं तरी अजून काय पुढचा मनोदय आहे का, किंवा अजून काय आम्ही प्रेक्षकांना आमच्या दाखवू शकणार आहे की रेकॉर्डच्या तुलनेत, किंवा काय असा संकल्प आपला आहे का? तो तर येणाऱ्या काळात सांगू शकेल. नाही, कारण कसं होतं की एवढे 4 आता वर्ल्ड रेकॉर्ड्स झालेत, मग अजून एक करण्याचा घाट का, असा ज्यावेळेला प्रश्न येतो त्यावेळेला पण असं वाटतं म्हणजे की सिन्स ॲज अ यूथ आजच्या ज्या जनरेशनकडे यंग जनरेशनकडे बघतो तेव्हा असं वाटतं की त्यांच्यामध्ये लेथार्जी खूप आलेली आहे, आळस खूप भरलेला आहे. इवन म्हणजे 5 मिनटं 10 मिनटं जरी त्यांना धावायला सांगितलं किंवा चालायला सांगितलं तर त्यांना ते जीवावर आल्यासारखं होतं. तर नॉट ओन्ली योग किंवा नॉट ओन्ली सूर्यनमस्कार, कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणा, रनिंग घ्या, सायकलिंग घ्या, जिम तुम्हाला आवडत असेल, पण काही ना काहीतरी दिवसातनं थोडीफार जी आहे ती फिजिकल ॲक्टिव्हिटी स्वतःमध्ये ठेवा आणि स्वतःमध्ये तो ॲक्टिवनेस राहू दे. म्हणजे चपळता, लवचिकता ज्या आहेत या गोष्टी, हे घटक जे आहेत ते शरीरामध्ये असणे आणि ॲटलिस्ट लाईक 30मध्ये तरी पाठीला हात धरून वर चढणं असं दिसू नये असं मला तरी हे वाटतं. चित्र बदलण्यासाठी योगाची गरज आहे. हो. मग आज योगा दिन म्हणून मॅट घेऊन गडबडीने सकाळी योगा करणाऱ्यांपासून ते रेग्युलर व्यायाम करणाऱ्यापर्यंत सगळ्यांना आपण काय संदेश द्या? जसं मगाशी मी बोलत होतो की हा फक्त योगायोग म्हणायला हरकत नाही की फक्त 21 जूनला आज मॅट घेऊन बाहेर निघतायत, तर हा फक्त योगायोग असेल, पण तो योगायोग आपण आपल्या जीवनात कसा अंमलात कसा आणू शकतो यावर आपण चिंतन केलं पाहिजे. योग म्हणजे फक्त मॅटवरती बसून 4 आसनं करणं किंवा पाय आडवे तिडवे करणं म्हणजे नव्हे, किंवा ब्रीदिंग प्रॅक्टिस करणं, श्वास एका नाकमुडीतून आत घेतला दुसऱ्यातनं बाहेर सोडला असं वाकडं हे करणं, तशातला म्हणजे फक्त योग नाही आहे. तर त्याच्यामध्ये आता स्पेसिफिकली महर्षी पतंजलींनी अष्टांग योग सांगितला आहे. त्यानंतर स्वात्मारामांचा किंवा घेरंड संहितेमध्ये जसं हठयोगाची व्याख्या दिलेली आहे. तर हा अथांग सागर आहे म्हणायला हरकत नाही. किंवा योग जो आहे हे एक लाईफस्टाईल आहे आणि आपण स्वतःमध्ये त्याचा अंतर्भाव कितपत करू शकतो, छोटीशी म्हणजे छोट्यातल्या छोटी आपली कृती योगिक पद्धतीने आपण कशी करू शकतो यावर जर आपण चिंतन केलं तर मला वाटतं म्हणजे फक्त एक दिवस न साजरा करता सबंध वर्ष योगमय होऊन जाईल. ओके. आपण ही खूप छान माहिती आम्हाला दिलीत, याबद्दल आपले आभार आणि पुढच्या आपल्या प्रवासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू.